श्री क्षेत्र रेडी श्री गजानन द्वितीय कलशारोहण वर्धापन उत्सव शुक्रवारी 28 मार्चला उत्साहात साजरा करण्यात आला। या निमित्त सकाळी 6 वाजता श्री गणेश मूर्तीवर अभिषेक, यानंतर श्री गणेश अथर्व शीर्ष सहस्रावर्तने आदी धार्मिक कार्यक्रम पार पडले। यावेळी उपस्थित भाविकांनी दुपारी 12:30 वाजता आरती, तीर्थप्रसाद आणि दुपारी महाप्रसादाचा लाभ घेतला। या वर्धापन दिनी हजारो भाविकांनी आपली उपस्थिती दर्शवत श्री गजाननाचं दर्शन घेतलं। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।